माजी मुख्यमंत्री विद्यमान खासदार नारायण राणे साहेब यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत एकवटलेला सिंधुदुर्ग आणि त्या एकवटलेल्या सिंधुदुर्गानंतर ह्या होऊ घातलेल्या निवडणुका, या सर्व निवडणुकीच्या 9 तारीखला लागणाऱ्या निकालाकडे तुम्ही नेमकं कसं पाहताय? सिंधुदुर्गाची जनता ही सन्मान्य राणे साहेबांकडे आपलं कुटुंब प्रमुख म्हणून पाहत. राणे साहेबांनी गेली 27 वर्ष जिल्ह्याच्या राजकारणामध्ये 90 पासून ते आतापर्यंत एकंदरीत या जिल्ह्याच्या प्रत्येक जिल्हावासियाला आपलं कुटुंब म्हणून, म्हणजे माझ्या घरातला दादा हे म्हणून राणे साहेबांना दादा म्हणून बोलवतात. आणि त्यांच्यामध्ये आणि जिल्ह्याच्या लोकांमध्ये एक अतूट नातं आहे. आणि त्याचबरोबर साईनाथजी, आता तर भारतीय जनता पक्ष, शिवसेना, आमची जे काही महायुतीचं सरकार आहे, वरती केंद्रामध्ये नरेंद्र मोदीजींचं सरकार आहे. आज आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी, जिल्ह्याचा विकास करण्यासाठी, आपल्या मुला मुलींना परत एकदा आपल्या जिल्ह्यामध्ये रोजगार निर्मितीसाठी परत आणण्यासाठी ही अतिशय सुवर्ण संधी आहे. मी बोलतो, सिंधुदुर्गाच्या जनतेने, भावी पिढीने आपला स्वार्थ पाहावा. तर ही जी काही टीम आता जनतेने निवडून दिली आहेत ना, एका बाजूला राणे साहेब आहेत, निलेशजी आहेत, दीपक केसरकरजी आहेत, मी पालकमंत्री आहेत, वरती देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, तिथे रवी चव्हाण साहेब प्रदेश अध्यक्ष म्हणून आहेत, तिथे एकनाथ शिंदेजी आहेत. आज तुम्ही कालच्या झालेल्या अर्थसंकल्पामध्ये बघा ना, आपल्याला किती भरभरून मिळालेला आहे. अहो, कोल्हापूर वैभववाडी जो काही रेल्वे मार्ग आहे साईनाथजी, त्याच्याबद्दल आपणही खूप स्टोऱ्या केलेल्या आहेत. आपण नेहमी रोजगार निर्मितीसाठी आग्रह असता, आपण नेहमी जिल्ह्याच्या विकासासाठी कोकणशाही म्हणून आग्रह असता. आज कालच्या झालेल्या अर्थसंकल्पामध्ये 30,000 कोटी जे रेल्वेनी महाराष्ट्रासाठी दिलेले आहेत, त्याच्यामध्ये 3,500 कोटी ही कोल्हापूर वैभववाडीच्या रेल्वे मार्गासाठी तरतूद झालेली आहे. उर्वरित 3,500 कोटी हे मुख्यमंत्री साहेबांनी ऑलरेडी आपल्याला शब्द दिले आहे की मी देणार आहे राज्य सरकारने. म्हणजे आता सगळे अडचणी, आता तो उद्या जमीन संपादनाचं काम सुरू होणार आहे. 2028 एंड पर्यंत आपल्याला तो रेल्वे मार्ग तयार झालेला दिसेल. म्हणजे पश्चिम महाराष्ट्राबरोबर कोकणाला जोडण्यासाठी आणि ह्या पूर्ण बंदर विकासची खातं जे माझ्याकडे आहे, म्हणजे मी तुम्हाला बोलतो, आज आपल्या कोकणासाठी सुवर्ण काळ विकासासाठी आलेला आहे. जनतेने फक्त मतदानारूपी आम्हाला आशीर्वाद द्यायचे, फक्त आशीर्वाद द्यायचे. बाकी आम्ही जनतेकडून काहीच मागत नाही, काहीच मागत नाही. जनतेने फक्त आता दोन्ही हात पुढे करावे आणि आमच्याकडून घेत राहावं. तरुणांनी सज्ज राहावं. आता तुम्ही बाहेर कुठेही नोकऱ्या बघण्याची तुम्हाला काही गरज नाही, आई वडिलांकडून लांब जाण्याची काही गरज नाही. तुम्ही बाहेर असलेली मुलं, कुठले आपली मुलं काही सौदी, दुबईला पण गेलेली आहेत, काय बिचारे गोव्यामध्ये बिचारे काम करतात, रोज प्रवास करतात, काही मुंबई, पुणे, नाशिककडे छोटी छोटी घरामध्ये भाड्यावर जाऊन राहतात का नोकऱ्यांसाठी. त्या सगळ्या जणांनी आता कोकणाची तिकीट काढावी आणि आता परत सिंधुदुर्गामध्ये यावं. पुढची 4 वर्ष तुम्हाला मी साईनाथजी सांगतो, हा तुमचा इंटरव्ह्यू आजचा तुम्ही रेकॉर्ड करून ठेवा आणि 29ला तुम्ही परत एकदा हा दाखवा. आणि 29च्या वर्षी सिंधुदुर्गाचा तुमचा झालेला विकास, आपल्याकडे आलेले प्रकल्प, आज नुसतं मी बोलत नाही आहोत, मुख्यमंत्रीजी डॅव्होसला गेले, नुसतं पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भासाठी आणलं नाही, आपल्या कोकणासाठी, आपल्या सिंधुदुर्गासाठी काही MOU साईन करून आणलेले आहे. विचार करा, शिरोडामध्ये ताजचा प्रकल्प आता काम करायला सुरू होणार आहे. आपला एअरपोर्ट 100% क्षमतेवर काम करायला सुरू केलेलं आहे. तिथे आज नाईट लँडिंग साठी परवानगी आहे. मी रोरोची सर्व्हिस कोकणासाठी सुरू करतोय. आज बंदर विकासच्या निमित्ताने असंख्य विषय होत आहेत. आज आपल्याकडे फिशरीज कॉलेज इथे येत आहे, मच्छीमारांसाठी विविध योजना आहेत. आज जिल्हा विकासासाठी एकही रुपये कमी पडत नाहीये. हा सुवर्ण काळ आहे. फक्त आम्हाला विविध हे जे सत्ता केंद्र आहेत ते आमच्याकडे आले तर आम्हाला काम करणं अजून सोपं जाईल, लोकांपर्यंत निधी पोहोचवणं सोपं जाईल. आज जसं आपल्या माध्यमातून आम्ही जनतेशी बोलतोय, तसं लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून जनतेसाठी विकास करायचा, एवढंच सोपं आहे.